नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल हे सूर्य किचन. हे किचन बॅगचाम किंवा गिफ्ट देण्यासाठीही अगदी परफेक्ट आहे. चला तर या किचनला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हा पिवळ्या रंगाचा धागा घेतलेला आहे. हा 4 प्लाय यान आहे. त्यानंतर 3 mm चा क्रोशिया हुक, कात्री, स्टिच मार्कर, स्टफिंगसाठी हा फायबर आणि डोळा बनवण्यासाठी काळा धागा डार्निंग निडलमध्ये टाकून घेतलेला आहे. अगदी थोडा लागणार आहे. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. या मॅजिक रिंगमध्ये आता 6 सिंगल क्रोशे करायचे. हा पहिला झाला. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. 2 3 4 5 6. यानंतर रिंगचा धागा ओढून मॅजिक रिंग बंद करून घेऊया. या पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड बंद करूया. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करायचा आहे. यानंतर याच लूपमध्ये पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे करूया. विणताना हा धागा आतमध्ये टाकायचा आहे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल. पुन्हा आता पुढच्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे तयार होतील. प्रत्येक लूपमध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. करून घेऊया. 12 सिंगल क्रोशे झाले. यानंतर पहिल्या स्टिचमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड बंद करून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करायची. याच लूपमध्ये पहिला सिंगल क्रोशे, याला मार्क करून घेऊया. आता पुढच्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि 2. पुन्हा पुढच्या लूपमध्ये 1, त्याच्या पुढच्या लूपमध्ये 2, 1 2 1 2 याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. तिसऱ्या राऊंडला 18 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेले शेवटी इथे पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया. पुन्हा पहिल्याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला पुन्हा मार्क करूया. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. तिसऱ्या लूपमध्ये वाढवायचं आहे. इथे 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि 2. पुन्हा पहिल्या लूपमध्ये 1, दुसऱ्या लूपमध्ये 1, तिसऱ्या लूपमध्ये वाढवायचं आहे. तिसऱ्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया. चौथा राऊंड आहे तर 24 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो शेवटी या पहिल्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा एक चेन करूया. पुन्हा पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. चौथ्या लूपमध्ये वाढवायचं आहे. चौथ्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि त्याच लूपमध्ये पुन्हा 2. पुन्हा 3 वेळेस एक सिंगल क्रोशे करूया. पहिल्या लूपमध्ये 1, दुसऱ्या लूपमध्ये 1, तिसऱ्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता चौथ्या लूपमध्ये वाढवायचं आहे. 2 सिंगल क्रोशे एकाच लूपमध्ये करायचे. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया. 5व्या राऊंडला 30 टाके तयार होतील. करून घेऊया.
शेवटी आलेलो. शेवटी या पहिल्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घ्यायचा. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. पुढच्या लूपमध्ये दुसरा सिंगल क्रोशे, तिसऱ्या लूपमध्ये तिसरा सिंगल क्रोशे. आता चौथ्या लूपमध्ये चौथा सिंगल क्रोशे. पाचव्या लूपमध्ये वाढवायचं आहे. इथे पाचव्या लूपमध्ये दोन सिंगल क्रोशे एकाच लूपमध्ये करायचे. पुन्हा पहिल्या लूपमध्ये पहिला सिंगल क्रोशे, दुसऱ्या लूपमध्ये दुसरा सिंगल क्रोशे, तिसऱ्या लूपमध्ये तिसरा सिंगल क्रोशे, चौथ्या लूपमध्ये चौथा सिंगल क्रोशे. आता पाचव्या लूपमध्ये वाढवायचं आहे. पाचव्या लूपमध्ये दोन सिंगल क्रोशे करूया, एक आणि याच लूपमध्ये दोन. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया. 6व्या राऊंडला 36 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटी या पहिल्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घ्यायचा. इथे 6 राऊंड पूर्ण झालेले. याचप्रमाणे अजून एक भाग बनवून घ्यायचा आहे. इथे धागा कट न करता पुढचा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करायची. यानंतर पुन्हा याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. आता पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करायचा आहे. प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 36 टाके आहे. 36 वर 36 सिंगल क्रोशे करून घेऊया. शेवटी आलेलं. शेवटी इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर हा दुसरा भाग घेऊया. ही याची उलट बाजू आहे, तर उलट बाजू आतल्या बाजूला टाकायची आहे. दोन्ही उलट बाजू एकमेकांवर ठेवून याप्रमाणे जोडून घेऊया. जोडताना सिंगल क्रोशे करायचा आहे. प्रत्येक टाक्याला टाका मॅच करायचा आहे. 36 टाके दोन्ही बाजूला आहेत. यामध्ये आता स्टफिंग करून घेऊया. फायबर घ्यायचा आहे आणि स्टफ करायचा आहे. मी हे लोकरीचे उरलेले धागे भरणार आहे. अगदी घट्ट न भरता या आकाराला फक्त एक उभार यायला हवा एवढाच भरायचा आहे. यानंतर पुन्हा आता ही उरलेली बाजू बंद करून घेऊया. शेवटी आलेलो. शेवटी हे पहिल्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर सूर्याची किरण बनवायला घेऊया. तर इथे यावरती आता 10 चेन करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 चेन केल्या. आता या दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करायचा आहे. तर प्रत्येक सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर हे काहीसं असं दिसेल. यानंतर आता सूर्यावरती 2 चेन सोडून द्यायच्या. 1 2. तिसऱ्या चेन मध्ये इथे सिंगल क्रोशे करायचा. यानंतर यावर 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5 चेन केल्या. आता या दुसऱ्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. आता या सूर्यावरती इथे 2 चेन सोडून द्यायच्या. तिसऱ्या चेन मध्ये इथे पुन्हा एक सिंगल क्रोशेने हे जोडून घ्यायचंय.
ही अशी किरणं तयार होतील याप्रमाणे. यानंतर आता हा किरण बनवायचा आहे, त्यानंतर हा, याप्रमाणे पूर्ण सूर्य करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घ्या. यानंतर या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. इथे असं सूर्य तयार झालेला आहे. यानंतर यावरती डोळे बनवून घेऊया. डार्निंग नीडल मध्ये काळा धागा टाकून घेतलेला आहे. यानंतर यावर डोळे बनवून घेऊया. याचप्रमाणे इथे स्माइली बनवून घेऊया. इथे या प्रकारे सूर्याचं किचन तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.